तर मित्रांनो, 28 ऑगस्ट आपल्या भारतीय संघाचा सामना हा पाकिस्तानशी होणार आहे. पण याआधी आपल्या भारतीय क्रिकेट चाहत्यांसाठी एक मोठी अपडेट आणि एक महत्वाची आनंदाची बातमी ही समोर येते. मग काय ती आनंदाची बातमी, याबद्दल व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. आणि या व्यतिरिक्त व्हिडिओच्या शेवटी आपल्या भारतीय संघाची आता फायनल जी बोलली जात आहे ती प्लेइंग 11 काय असू शकते याबद्दलच व्हिडिओत आज आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर मित्रांनो, आज एशिया कप मध्ये आपला भारतीय संघ हा पाकिस्तानशी भिडणार आहे. पण याआधी आपल्या भारतीय क्रिकेट चाहत्यांसाठी आणि भारतीय संघासाठी एक आनंदाची बातमी ही समोर येते. होय मित्रांनो, त्यामध्ये आपल्या भारतीय संघाचे मुख्य प्रशिक्षक म्हणजे हेड कोच राहुल द्रविड हे कोरोनामधून आता बरे झाले असून ते संघात सामील झाले आहेत. त्यामुळे आता भारतीय संघाची ताकद ही नक्कीच दुप्पट ही झालीच आहे, हे काही बोलायला हरकत नाही. तर मित्रांनो, खरं तर टीम इंडियाचे प्रशिक्षक राहुल द्रविड 21 ऑगस्टला कोरोना पॉझिटिव्ह आढळले होते. त्यानंतर मित्रांनो, बिस्सेने त्यांच्या जागी VVS लक्ष्मण यांचे मुख्य प्रशिक्षक म्हणून नियुक्ती ही केली होती. ज्या द्रविड हे पूर्ण बरे होईपर्यंत लक्ष्मण यांना एशिया कपसाठी टीम इंडियाचे प्रशिक्षक बनवण्यात आले होते. तर अशात लक्ष्मण हे संघासोबत राहणार आहेत. आणि त्यामुळेच मित्रांनो, आता आपल्याला लक्ष्मण आणि द्रविड हे दोघी भारतीय ड्रेसिंग रूममध्ये एकत्र दिसणार आहेत. आणि त्यामुळेच एक प्रकारे कोचिंगसाठी भारतीय संघाला हा एक महत्वाचा फायदा ठरणार आहे. जे की द्रविड हे कोविड पॉझिटिव्ह आढळल्यानंतरून त्यांची TPCR चाचणी दोनदा केली गेली, ज्यानंतरून ते निगेटिव्ह आढळले. आणि त्यामुळे अशा काही प्रकारे राहुल द्रविड यांची मोठी एंट्री यामध्ये झालेली आहे, ज्यामुळे आता भारतीय संघाला पाकिस्तान विरुद्ध लढण्यासाठी एक मोठी ताकदच भेटलेली आहे असं देखील बोलायला काही हरकत नाही. तर राहुल द्रविड यांना गेल्या वर्षी टीम इंडियाचे हेड कोच हे बनवण्यात आले होते. जे की राहुल द्रविड यांच्या कोचिंगमध्ये टीम इंडियाने आतापर्यंत चांगलीच कामगिरी ही केली आहे आणि आजही ही करेल यामध्ये काही शंकाच नाही. जे की एशिया कपच्या पहिल्या सामन्यात टीम इंडियाचे पाकिस्तान विरुद्ध पारडे हे जडच दिसून येते, कारण भारताकडे मजबूत गोलंदाजी आक्रमण आहेच आणि फलंदाजी आक्रमण देखील मजबूतच दिसून येत आहे. आणि त्यामुळेच एशिया कपमध्ये इथे भारत आणि पाकिस्तान यांचे 14 सामने झाले असून त्यात भारताने 8 तर पाकिस्तानने केवळ 5 सामने हे जिंकले आहेत. त्यामुळेच भारतच यात पुढे दिसून येतोय. जे की मित्रांनो, आपल्या भारतीय संघाने सर्वाधिक वेळा एशिया कपचे विजेतेपद ही पटकावले आहे. आणि त्याचबरोबर यानंतरून श्रीलंकेने 5 वेळा एशिया कप हे जिंकण्यात यश मिळवले आहे. तर तिथेच पाकिस्तानबद्दल बोललो तर त्यांनी केवळ 2 वेळाच हे पद जिंकले आहे. त्यामुळेच रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली टीम इंडिया यावेळी एशिया कप जिंकण्याचा प्रबळ दावेदार मानली जाते. तर मग मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटी आपण आता सध्या फायनल मानली जाणारी प्लेइंग 11 पाहिली. तर मित्रांनो, या प्लेइंग 11 मध्ये रोहित शर्मा हा कर्णधार पद सांभाळताना दिसेल. त्यानंतरून KL राहुल, विराट कोहली, सूर्यकुमार यादव, ऋषभ पंत, हार्दिक पांड्या, रवींद्र जडेजा, रविचंद्रन अश्विन, तसेच युजवेंद्र चहल, भुवनेश्वर कुमार आणि हरदीप सिंग, अशा काही प्रकारे एकूण आपल्या भारतीय संघाची ही प्लेइंग 11 पाकिस्तान विरुद्ध असणार आहे. तर अशात तुम्हाला काय वाटते, भारतीय संघाची प्लेइंग 11 ही कशी असावी कमेंट करून नक्कीच सांगा. तसेच माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटत पुन्हा एकदा अशीच एका माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये.